तर नमस्कार मित्रांनो, मॅड इंद्रेकर आमच्या कोण यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत मित्रांनो स्वागत आहे. तर आजपासून भूषणांची शेतीचं काम सुरू म्हणजे काय कापणी सुरू व्हायची आहे. तर भात कापूचा काम सुरू असताना आजपासून तर थै जरा जातं आहे आणि थैलो व्हिडिओ तुमचं छोटंसं बघू भेटात. तर संदेश गेलो भात कापूक त्यांचं आणि मी पण गेले असते असं बारीक सारीक कापूक, पण हात दुखतात ना, जॉईंट मनगड वगैरे. म्हणजे तुमका माहितीच असताला चिकनगुन्या झालो आणि जेका चिकनगुन्या होतलो तेव्हा एका चिकनगुन्या झालो. चिकनगुन्या बरोबर झाल्यानंतर पण तिचे सिम्पटम्स, त्याची जो इफेक्ट असता तो भरपूर कालावधी राहता. म्हणजे हाताची मनगडाची जॉईंट, बोटांचे हे जॉईंट ह्या वर्किंग होणार नाही, दुखणार. त्याच्यानंतर पायाची ढोपराची जॉईंट, शोल्डरचं जॉईंट, पायाच्या बोटांची जॉईंट, परत डोळ्याकडचं आपलं पायाचं तो जॉईंट, हे सगळे जॉईंट दुखतात. तर माका तो सध्या चालू आहे. म्हणजे बॅट झेपत नाही ना, खेळात जायचं बॅट झेपत नाही, त्याच कारणामुळे बॅटचं त्या वजन कमी केलं. म्हणजे डॉक्टरांकडे गेले, डॉक्टरांनी सांगल्याने बरं झाला तर 3 महिन्यात पण बरा होणार, झाला तर वर्ष पण लागणार. तुझ्यावरती आहे, तू यंग असं तू असं तसं काय नाही झाले. आता माका चिकनगुन्या येऊन डॉक्टरकडनं येऊन डिस्चार्ज होऊन माका दीड महिने होईल पण दुखतं. चला म्हणतात धाव दे बाकीचा. तर मग त्याच्यासाठी मी भात कापू जाऊ नाही. तर बघूया जाते ते आता काय होता. हां, तर मग वाजले असतात आता 11, जाऊया. हो खरी काय म्हणून आता काय नाही रे माका जमाय ना बाबा. तुम्ही कशा आणता बघा आता हो पडशा काहीतरी हर्षद कामाच्या नाही चलवाय. ए हय ठेवू नको, चलो डायरेक्ट जाऊ नको. अजून काय करतील माका डाळू ठेवतो ना सगळी. मास्क करत नाही. तर मग लय सकाळी 11:30 वाजता आणि या भूषणचे कपडे घातले. भूषणचे कपडे घातले म्हणजे काय, माझा टी शर्ट आता चांगला होता म्हणून माझ्या लक्षात नाही येताना अनुक. तर आता तिचं घातलं शर्ट आणि जास्त नाही 2 कोपऱ्यांचा कापला आणि 2 कोपऱ्यात आता न्यावचा असा. परत दुपारी जेवून झाल्यानंतर झोडूचा असा. तापतात बघते कसले आहेत. दोन कोपरे कापून झालेले असतात आणि 2 कोपऱ्याचा भात घराकडे नेऊन दुपारी जेवून झाल्यानंतर झोडणार. हे बघा, तर हे आपला माहिती असतं तुमका, मॅची भरायची, मॅची होतात आम्ही प्रॅक्टिस करत आहोत. तिची जागा असा मळू असं हय कोपरे केल्याने आहेत. हे बघा, आपला नाही तिकडचा. तर मग मस्त ऊन लागता. वाजले होत 1. आता बघूया 15-20 मिनिटात होईत. ऊन लागता म्हणून रवतात पाण्यात. ते बघा, या मेला भारी पाणी लय होय. एवढासा रवला, आता एवढासा टाकून झाला किंवा बंद करणार. पावसामुळे चालला वया 1 वाजेपर्यंत, नाही तर आम्ही दुपारी पण टाकला असता. एवढ्यासाठी परत आणि दुपार घेगा 2 पावटी लवकर 2 पावटी झाले. बारकी गाडी ना याची. गाडी बारकी नाही रे, लावणी पातळ. चला पेंडका आता नेऊक झाली.
आपण नंतरच भेटूया दुपारी. अजून कापूस आहेत तिकडे आहेत. काहीतरी म्हणतात तिकडे 2 कोबे केक कुपरा त्यांच्याकडे त्या साईडला ते काहीतरी आहे. आणि इकडे तिकडे पण होत ना, असतील तिकडे पण. 3 कोपरे आहेत अजून. बघूया आता दुपारी संध्या झोडीत भात तेव्हा आपण बघूया. वाजले सांग, वाजले किती? 2. मित्रांनो 2 वाजता आम्ही आता हिला आहो जीव टाकू घरात. कोण काय नाही हो, जरा व्हिडिओ घ्यायचंय, व्हिडिओ करता. भूषणाक बघू शकता तुम्ही. भूषण मात्र जबरदस्त आहे ते का घेऊन कवळी. आता लय भूक लागल्या, थोड्या वेळ जेवणार, आराम करणार, नंतर झोडणार. इकडे धोडकाम चालू. तोपर्यंत भूषण एक मारता. कवळी मोठी आहे बघा. चला आपटू नको. तर मित्रांनो आम्ही आता जेव बसला आहोत. तुम्ही पण जेव घ्यावा. जेवण केलेला बांगड्याचा. बांगडा आज मच्छी आहे मस्तपैकी. बांगडा कालवण. भूषण भात वाढता. इकडे काका बसल्यात. चला जेवण झाल्यानंतर भेट आहे. भात जोड घेतो मी सांगतो. मामा आता केण घेतली. गचकावर गचका भेटायचा काम. नाही आम्ही बघला एक मशीन आहे आमच्याकडे. हो हे बघ बाजू का फिरवतो हा रोलर. एका वाईट फिरवला 2-3 वेळा की निकाल तुला पाच फिरशी ना. जशी कवळी ठेवलेली आहे ना त्याची घेऊ होईल. मोठी जमतात ए, काय shooting करतो? हां. बघ. आपटा झाला. चिंपॉल टाकतो बघा नाही का किती गोड आहे. तकडे पाय पंप चालू हा. हा? पाय पंप पायान काढूचा लागता. चला आजच्या दिवसाक एवढा झोडून झालेला असा. आता उद्या बघूया. उद्या एवढा राहुला. उद्या अजून कोपरे कापूचे असत. उद्या जोर नाही वाईट. बाकी काय लिंबूच्या वाईट पाणी भेटलं की मग वाईट म्हणजे कसं एंबर लागतं ना. मस्त वाटलं जरा हात पाय. बघा थोडा होता. गाडीवर नव्हता. इकडे एवढे घेऊन येतात.
यांचा तिकडनं कधीकडनं आणू कोणी काय करू? भात जोडा घेऊन आगोबा ते सावूया जोडा येतो. अरे बाबा कागद नाही रे, गप्प राव.